आता आज आपण फोटोसिंथेसिस इन हायर प्लांट्सचे रिव्हिजन आणि ट्रिक्स वगैरे पाहू. आता फोटोसिंथेसिस इन हायर प्लांट्स. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू फीचर ऑफ दी फोटोसिंथेसिस फीचर काय आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा फोटोसिंथेसिस ही एक एंडरगोनिक किंवा एंडोथर्मिक प्रोसेस आहे. त्यामध्ये काय होतं, कारण का ती एंडरगोनिक आहे, कारण इट रिक्वायर्स द सनलाईट ॲज द सोर्स ऑफ एनर्जी. ही कशी एंडरगोनिक आहे आणि इट रिक्वायर्स द सनलाईट ॲज द सोर्स ऑफ एनर्जी. त्यानंतर ही एक अपहिल प्रोसेस आहे. फोटोसिंथेसिसचं पी आणि हे अपहिलचं पी हे लक्षात ठेवायला. अपहिल प्रोसेस आहे फोटोसिंथेसिस इज अन अपहिल प्रोसेस. का? कारण CO2 is an weak electron acceptor. CO2 is an weak electron acceptor, therefore it is uphill process. त्यानंतर इट इज रेडॉक्स प्रोसेस. रेडॉक्स प्रोसेस काय? कारण या ही जी रेडॉक्स प्रोसेस काय, कारण लाईट रिॲक्शनच्या वेळेस स्प्लिटिंग ऑफ वॉटर होतं, बरोबर आहे. स्प्लिटिंग ऑफ वॉटरमध्ये काय होतं, ऑक्सिडेशन होतं. स्प्लिटिंग ऑफ वॉटरमध्ये ऑक्सिडेशन, आणि जे डार्क रिॲक्शन त्यामध्ये CO2 फिक्सेशन होतं आणि त्यामध्ये काय होतं, रिडक्शन होतं. त्यामुळे ही कशी आहे, रेडॉक्स प्रोसेस आहे. त्यानंतर काय, इट इज द केमिकल प्रोसेस. कारण केमिकल प्रोसेस काय, कारण इट कन्वर्ट्स द लाईट एनर्जी इन टू द ग्लुकोज किंवा स्टार्च याच्यामध्ये हे कन्वर्ट करतं. त्यामुळे ही केमिकल प्रोसेस आहे, बरोबर आहे. आता काही एक्सपेरिमेंट करण्यात आले की त्यांनी प्रूव्ह केलं की क्लोरोफिल लाईट आणि CO2 हे इसेन्शियल असतात फोटोसिंथेसिससाठी. तर ते एक्सपेरिमेंट आता पाहू. एक्सपेरिमेंटमध्ये काय, सगळ्यात पहिल्यांदा व्हॅरिजेटेड लीफ एक्सपेरिमेंट. व्हॅरिजेटेड लीफ एक्सपेरिमेंटमध्ये काय केलं, हे एक पान घेतलं, या पानाला काय केली, ब्लॅक स्ट्रीप लावली आणि मग याच्यानंतर याला काय केलं, स्टार्च टेस्ट केलं. स्टार्च टेस्टमध्ये काय केलं, याला आयोडीनसोबत ट्रीट करता या पाण्याला. मग काय होतं, जर आयोडीनसोबत टर्न केलं ना, आयोडीनसोबत ट्रीट केलं की आयोडीन काय करतं, इट टर्न्स द ब्ल्यू अँड ब्लॅक कलर इन प्रेझेन्स ऑफ द स्टार्च. जिथं स्टार्च आहे तो कलर काय होऊन जातो, ब्लॅक होऊन जातो. हे बघ, हा इथं आणि इथं स्टार्च, इथं आणि इथं स्टार्च होता, हा कलर कसा झाला, ब्लॅक झाला. मग हा कसा, ह्या एरिया ऑफ दी लीफ अफेक्टेड विथ द आयोडीन, एरिया ऑफ दी लीफ अनअफेक्टेड विथ द आयोडीन. तर त्याच्यावरून रिझल्ट किंवा ऑब्झर्वेशन काय निघालं, तर रिझल्ट काय निघालं, स्टार्च वॉज प्रेझेंट ओनली इन द ग्रीन प्लांट. स्टार्च कुठे असतात, फक्त ग्रीन प्लांट्समध्येच असतात किंवा अनकवर्ड पार्ट्स ऑफ द लीफ. त्यानंतर त्याच्यावरून इन्फरन्स काय निघाला, फोटोसिंथेसिस ऑकर ओनली इन द ग्रीन प्लांट्स ऑफ दी लिव्स इन द प्रेझेन्स ऑफ दी लाईट. हे कुठं होतात, फक्त ग्रीन प्लांट्समध्ये होतात. आणि स्टार्च वॉज प्रेझेंट ओनली इन द ग्रीन प्लांट, आणि फोटोसिंथेसिस फक्त ग्रीन प्लांट्समध्ये होतं. तर दुसरा कोणता आहे, मॉल ऑफ एक्सपेरिमेंटमध्ये काय केलं, हे पाने या पाण्याला बॉटलमध्ये बुडवले. यामध्ये काय टाकलं, केवळ सोल्युशन टाकलं. केवळ सोल्युशनने काय केलं, हे पूर्ण CO2 ऑब्सॉर्ब करून घेतला. त्यामुळे या ठिकाणी काय झालं, स्टार्च तयार झाले नाही. याच ठिकाणी काय होतील, स्टार्च तयार होतील. आता त्याच्यामध्ये थेअरीमध्ये पाहू. त्याचा रिझल्ट काय झाला, एक्सपोज हाफ ऑफ द लीफ शोज द प्रेझेन्स ऑफ द स्टार्च व्हाईल द अनदर हाफ ऑफ द लीफ टेस्टेड निगेटिव्ह. जे बॉटलमध्ये टाकलेलं होतं ते काय, त्यानं स्टार्चच कशी दिली, निगेटिव्ह दिली. याच्यातून सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय, मॉल ऑफ एक्सपेरिमेंट काय इन्फरन्स आहे त्याचं, तर CO2 इज इसेन्शियल फॉर द फोटोसिंथेसिस. मॉल ऑफ एक्सपेरिमेंटचं इन्फरन्स काय, CO2 इज इसेन्शियल फॉर द फोटोसिंथेसिस. मॉल ऑफ एक्सपेरिमेंटचं इन्फरन्स काय, CO2 इज इसेन्शियल फॉर द फोटोसिंथेसिस. ओके. तर तिसरा एक्सपेरिमेंट कोणाचा आहे, जोसेफ प्रिस्लीनं काय केलं, एक ही बेल जार घेतली, याच्यामध्ये एक कॅन्डल ठेवली. कॅन्डल काय झाली, थोड्या वेळाने विझून गेली. त्यानंतर काय केलं, दुसऱ्यांदा एक कॅन्डल ठेवली, इथं एक उंदीर ठेवला. हा उंदीर पण काय झाला, मरून गेला. आणि तिसऱ्यांदा काय केलं, ही कॅन्डल ठेवली, या ठिकाणी उंदीर ठेवला आणि एक छोटंसं झाड ठेवलं. आणि या ठिकाणी काय झालं, इथं हे पण नाही विझलं आणि इथं माऊस पण जिवंत राहिला. तर त्यानं काय रिव्हील केलं, द इसेन्शियल रोल ऑफ दी एअर इन द ग्रोथ ऑफ दी ग्रोथ प्लांट. जी एअर आहे ती गरजेची राहते ग्रोथ ऑफ दी ग्रीन प्लांट्ससाठी. त्यानंतर त्याचं कंक्लुजन काय, बोथ बर्निंग कॅन्डल अँड द ॲनिमल्स दॅट ब्रीथ द एअर डॅमेज द ऑक्सिजन प्रेझेंट इन द एअर व्हाईल द प्लांट्स रिस्टोर द ऑक्सिजन टू द एअर. मग आता हे जे O2 आहे, O2ला तो काय म्हणाला, डिफ्लोजिस्टन आहे म्हणे. हा O2 काय आहे, डिफ्लोजिस्टन आहे. आणि हा जो CO2 आहे तो काय, फ्लोजिस्टन आहे. म्हणजे फ्लोजिस्टन म्हणजे काय, अशुद्ध सपोज. तर CO2 काय, फ्लोजिस्टन आहे, आणि O2 काय, डिफ्लोजिस्टन आहे. तर याला लक्षात ठेवण्याची ट्रिक काय, प्रिस्टनं काय केलं, कॅन्डल जाळल्या. अशी त्याला ट्रिक आहे लक्षात ठेवायला. काय, प्रिस्टनं काय केलं, कॅन्डल जाळल्या. त्यानंतर कोणाचा एक्सपेरिमेंट, जॉन इंजन हाऊसनं काय केलं,
जे ॲक्वॅटिक प्लांट्सला सुरुवातीला डार्कमध्ये सनलाईटमध्ये ठेवलं आणि नंतर त्याला डार्कमध्ये ठेवलं, तर त्याच्यावर रिझल्ट काय निघाला, तर जे सूर्यामध्ये ठेवलेले होते ॲक्वॅटिक प्लांट्स त्याच्यामधून काय निघाले, स्मॉल बबल्स तयार झाले अराउंड द ग्रीन पार्टसोबत. आणि जे ॲक्वॅटिक आणि वाईल जे डार्कमध्ये ते असे काही बबल तयार झाले नाही. त्यानंतर त्यानं असं शोधून काढलं की बबल्स जे होते ते ऑक्सिजनचे होते. तर त्याच्यावर इन्फरन्स काय निघालं, CO2 इज इसेन्शियल फॉर द फोटोसिंथेसिस अँड ओनली द ग्रीन पार्ट्स ऑफ द प्लांट कुड इव्हॉल्व द ऑक्सिजन. सनलाईट कशासाठी फोटोसिंथेसिससाठी इसेन्शियल आहे आणि फक्त ग्रीन पार्ट्स ऑफ द प्लांट कुड इव्हॉल्व द ऑक्सिजन. तर याला ट्रिक कशी आहे लक्षात ठेवायला, इंजनमधून काय निघाले, बुडबुडे निघाले. इंजनमधून काय निघाले, बुडबुडे निघाले. त्यानंतर कोणाचा एक्सपेरिमेंट आहे, एंजलमॅनचा एक्सपेरिमेंट. एंजलमॅननं काय केलं, एक प्रिझम घेतला, त्यामधून लाईट पास केला आणि जे लाईट आहे त्याला त्याच्या स्पेक्ट्रल कंपोनंटमध्ये त्याला हे केलं, वेगवेगळे केले त्याला त्यांचे लाईटचे. आणि मग त्यानंतर काय केलं, ही जी एक कॅलिडोफोरा नावाची अलगी आहे ते त्या स्पेक्ट्रल कंपोनंटमध्ये ठेवली. मग काय झालं, आणि त्याच्यासोबत काय एरोबिक बॅक्टेरिया पण ठेवण्यात आले. मग एरोबिक बॅक्टेरिया कुठं कुठं जास्त दिसून आली, इथं ब्ल्यू रिजनमध्ये आणि रेड रिजनमध्ये एरोबिक बॅक्टेरिया जास्त दिसलं. त्यामुळे त्याच्यावरून काय इन्फरन्स निघाला, तर हे बॅक्टेरिया ॲक्युम्युलेटेड मेनली इन द रिजन ऑफ द ब्लू अँड द रेड लाईट ऑफ द स्पेक्ट्रम. आणि the accumulation of the bacteria indicates the rate of the photosynthesis in the various spectral component. Thus the first action spectrum was made which roughly resembles the absorption spectra of the chlorophyll A and the B. तर TW एंजलमॅननं काय केलं, पहिला ॲक्शन स्पेक्ट्रम फोटोसिंथेसिसचा त्यानं तयार केला आणि जो की अब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम ऑफ दी क्लोरोफिल ए आणि बीचा मिळता जुळता आहे. पहिला ॲक्शन स्पेक्ट्रम बनवला जो अब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम ऑफ ए आणि बीच्या थोडासा मिळता जुळता आहे. याने ऑब्झर्वेशनचं काय केलं, द बॅक्टेरिया ॲक्युम्युलेटेड मेनली इन द रिजन ऑफ द ब्लू अँड द रेड लाईट ऑफ द स्पेक्ट्रम. ते याला ट्रिक काय, तर एंजलनं प्रिझममधून काय केलं, अनेक प्रकारचे लाईट डिसोसिएट केले. ओके.